कोण तर भिवचे सुरेखोने महिना तन्नक हे प्रकाश कळता होय बा कोण महिना तಣ್ಣला गोचून सांगता आमगेल जनाक हातांत मोबाईल असल्यारी आमगेल व्हिडिओ पळोवच्याक पुरसत ना आणि हे प्रवचून महिना तಣ್ಣलाक सांगतात म्हणवे तू कांय भिवू नाक सुरेखोने. हो आज गुरुवार नव्हे हा आणि एक 5 दिवस वरला ओके ओके शॉपिंग करूया हा त्यांनी कसं नाही म्हणेश ना ती म्हणलं रे हांव तांकां सांगता 5 दीस वे कसं लेक सुरेखोने कसं म्हणतोस तू. त्या कसं म्हणू वाटेर वतन सांगता दरेरी एक विषय हो तुम्ही मात्र कोणाका सांगू नका तिथे त्याची के सरप्राईजच का दायच सुरेखोने आम्ही कोणाका सांगा ना ती दलरी ते कसं सरप्राईज म्हणू सरप्राईज कसं म्हण सांगचे दत्वे सरप्राईज जावन असल्या रीची चंद हा आणि कसं म्हणा री आम्ही कितले सिक्रेट दवन घेतल्या री ती सुंदर एकच पळ्या कशी पुणी माया करी विषय दोन काढत ती पै तिने कसन काम कोण गल्ला गोतस्वे चरडप्पई मम्माला बायले लगी कसकसकी सांगूनु तीने मम्मा सांगूनु चरडप्पई मम्मा कोप येऊनु ताण हंका अंगडीक येऊनाक म्हण सांगिले कितलं होड अवस्थ जाऊन गेल गोतस्वे आमगेले. हा होई खै मगो आमगेल हन्नी घरा येऊन सांगून बेजारता आसिलीन ती कसं काम केल पळते सुंदरीनं मक्का तिक पळेल अर्धाय ना गो मक्का निमिगेल मांगेल मतीन तू कसं नी हाण घरचक पळेत असता यद्रा खाण असवे तिगेल बुद्धी भारी चुरकू दत्त पळे नाही गो तुळसी इतके प्रदल्ला म्हणू तू मका कळलेले ना मुगो अय्यो देवा अशी प्रदावून गेलवे आमको पळे आपी सवत्त ती घरा येतात नव्हे कसं नाही कळना तरी मिगेल मायपणी कोण कासिला बा हा तांक कशी कळता तांक ते सुंदरी नेऊन सांगला मात्र कळची नव्हे तीन हे सांगानी म्हणारी तिगेल चूक येशील नव्हे तशी जाऊन तीन सांगानी नातलर ती वे कोणाला घरान तू एका वेरी एक सिंकलारी खांकलारी आमगेल घरा येऊन तनी इतली खांकलीन ती तितली सिंकलीन ती म्हणू ल्या करिता तसल मनुष्य ती कसं करचे काम मात्र भारी लायक करता तशी जाऊन ती का दवर घेऊ का दला होई गायन हुन्ने तिने कस्सा काम कोण घालेल गोतस्वे चरडप्पई मम्माला बायलेले कन्नंतू आमगेल वैरी नाकनातील प्रपील घालनू हाव तशी सांगला म्हण कोण घालनू अयो देवा नक्क ते अवस्था 4 दीस काढलेला असं पळे राम देवा कोणचे शत्रू कै नाका तसल ती सुंदर अक्का मका तिका कामा दवन घेवचक काय खुशी ना नक्का ती नक्क म्हण बसिली मागीर हन्नी आसू गो चरड सान न्ही गो दवर घे गो तिका काम कोण घेन वच्चो म्हण पर सांगलीन ती हा म्हण सांगला चरडूची के होड दत्तरी ती कामगेल घरा दुखून धावंडोचे जबा माक नाक ती कामाक होई ती सुंदर पळे महा पक्का अब्बा तिला दुर्बुद्धी मिळती तिथलं नाही काम मात्र कुठं करता त्या एक्का गोस्कर तिक काम दवर घेऊ का पळे हा आम्ही अशी उलय करबदारी हंगार आप कदायत वचा वगी बाहेर सरया होई वच्चे पुरा होई मक्कसने कापड घेवची ना दलरी बाहेरनी खाऊची म्हणरी मक्कसले की समदिसताना हाव पर्सवर पर्स हाणी म्हणचे पशी पर्संतू कसने ना कशी येऊचे म्हण मग बेजारो ये सैबिनी आम्ही इतली उलयला रे आणि की तू त्यांची उलयत मुगो कसले गो मात ठेवून करून घेता तू आमगेले बहिणी वरी नाही गो हा आज नाही फाई तुगल घरा परिस्थिती समजता त्यातनं तू आमका कापड की चुडीदार की कसं नाही पुणे घेऊन दे आम्ही दोघंही खुशेर घेतात इथे तिथले कसं लाग राब राब सुरेखोने ते हाव सांगता कसं होतं तुळसी तू मुखारी टेलरिंग करते नव्हे तेद्दा हाव आणि सुरेखोनी तुगेले कायम कस्टमर्स कळवे त्यातनं तू आमका शिवून दे त्यातनं तुगेल हातात दुटू जात नव्हे हा अनेक कसं म्हणा रे आजी हाव आणि सुरेखोनी अर्धर्ध दुटू घालून तुके कपड घेऊन देतात कळवे आम्ही घेऊन देतात म्हणजे पशी त्या कपड तूच घेतस म्हणलाक इथे म्हणा रे मुखारी तुगा हातान दल्ललतेत ना थोडथोडे आमगेल दुड्डू आमको वापस करे मात्र आजी देऊ का फाई देऊ का म्हणून माथून कोण घे नका तू कोकेदन दत्त पळे तेदने दी इथे आणि मुखारी तू टेलरिंग करत पळे तेदना तू मक्कानी तिक्का एक नाही गो 4 ड्रेस घेऊन दिले रे हा म्हणतो नक्क म्हणा पळे हा आता मी वगी बाहेर सोर्या
काळोख जातस आणि चढवा नाही म्हणारी त्यांनी गलाड सुर करतती मिगेल दिवस पळे अम्माणी दिर्साल मी सांगती ती कापन गेल्ला रे दल्ले मागिरी अंगड पुरा खरीद कोर कदायत उगू की भार सोर्या होई होई हा मायके कसने सांगील ना अशी ती मक गायन कसे की आपेतस ओ चुनेचरुल्लो ने तामुन सांगील हे कसने खबर कंक संगनी ಒಗ್ಗಿವಚ್ ಕಹಾವ ಚರಡುವ ನೆವುಚ್ ಬಿತ್ತರಿ ಘರ ಇಲ್ಲರಿ ಬಚಾವ ನಾ ಮಣರಿ ಮಿಗೆಲ್ ಚರಡು ಮಕ್ಕ ಸೋಣತಿ ಹಾ तुम्ही वतसती हा बीग गांगे नेता आयते गायना तशी बीग गाल नेता ना तू कसे संका पळे ते सांग आयते कसा म्हणगोतस नव्हे तुका हाय आम्ही कप्पड घेवचे वतसती तुम्ही येयती वई आमगेल गावंतू होडे कह रिडक्शन सेल आयला कापड मलकुडले आमगेल मन खुशीरी हे मोरा मणके उडता नवे कापड नसतात की सोडतात की त्यान तू गोत ना दलर आमका कापड मिळाली एक नमने प्रीती बा ते कसले म्हणून मग करत दत्ताना हा तुम्ही येई तिथे त्याचे पशी पुढे हा सांगिले काम करत मो निगेल दू अम्मणी भारी बेजार कोण घेतल्या अम्मा हाव तांका किती लाईक शेअर सबस्क्राइब करत मिळाली त्यांनी कराय ना ती पळ अम्मा म्हणतस तुम्ही प्लीज कसं नाही मग कशी निंबू का म्हणू कळताना कंची नमने निमगिले रे तुम्ही मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राइब करतात म्हणून सांगत येते आणि हा मग बाहेर सरता कळक देतस तुम्ही येत इथे ओटूची थी उलवया येतानी हावा